फ्रेंड्स, आज मी आई आहे गावाला. मी आज वॉकिंग सनफ्लॉवर पण घेते आणि आम्ही डोंगरात जातोय आणि रनिंग वॉक आपण. चला तर मग माझ्या मागे. बघा किती खायचं आहे स्टाईल. तुम्ही काय पण करू शकता. डोंगरात दगड फेकू शकता एकतर. चला तर मग आपण जाऊयात डोंगरात. हे खूप हायकर आहे म्हणून तुम्ही पण वॉक करताना हळूहळू डोंगरात वॉक करा. बघा किती हायकर आहे.